नमस्कार, मी गीता. गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, चॉकलेट कोणाला आवडत नाही? चॉकलेट अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. लहान मुलांना तर अगदी रोज खावंसं वाटतं, पण आपण त्यांना ते देऊ शकत नाही. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पौष्टिक चॉकलेट. ड्रायफ्रूट्सपासून तयार केलेलं हे चॉकलेट अतिशय छान लागतं. लहान मुलांना खूप आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. आणि आता थंडी आहे, थंडीमध्ये ड्रायफ्रूट्स खाल्ले पाहिजेत. तर त्यानिमित्ताने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पौष्टिक चॉकलेट. तर आता आपण लगेचच बघूया पौष्टिक चॉकलेट कसं करायचं. पौष्टिक चॉकलेटसाठी आपण इथं खजूर घेतलेला आहे. खजूर हा साधारण 1 बाउल घेतलेला आहे आणि त्यातल्या बिया काढून तुकडे करून घेतलेला आहे. बदाम घेतलेले आहेत अर्धी वाटी तुकडे करून. काजू घेतलेला आहे अर्धी वाटी तुकडे करून. काळ्या मनुका घेतलेले आहेत. बेदाणे घेतलेले आहेत. डेअरी मिल्कचे आपल्याला 4 चॉकलेट्स लागणार आहेत, ती इथे घेतलेली आहेत. हे सर्व साहित्य आपण आता तुपावर छान परतून घेणार आहोत. 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हा खजूर परतून घेते. खजूर छान गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खजूरचा छान गोळा तयार झालेला आहे. आता मी हा काढून घेते. बदाम परतून घेऊया. बदाम परतून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. काजू परतून घ्यायचे आहेत. काजू पण परतून झालेला आहे, काढून घेऊया. काजू आणि बदामची मी पूड करून घेतलेली आहे. मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची आहे. आता हे साहित्य आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घेऊया. अतिशय छान पौष्टिक असं हे चॉकलेट आहे. थंडीमध्ये आपल्याला खजूर उपयुक्त आहे. बदाम, काजू हे आपल्याला खाल्लं गेलं पाहिजे. गोळा मळून तयार झालेला आहे. आता याचे आपण छान आपल्या पद्धतीने, जसे आपल्याला लहान मोठे हवेत त्या पद्धतीने आपण चॉकलेट्स तयार करून घेऊया. याच्यामध्ये मी आता 1 काळा मनुका आणि 1 बेदाणा असं टाकणार आहे आणि छान गोल आकार किंवा जसा आपल्याला हवा तो आकार आपण या चॉकलेट्सला देऊ शकतो. मी जरा मोठेच गोळे करणार आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करू शकता आणि त्या पद्धतीने चॉकलेट्स तयार करू शकता. मी काही अशा पद्धतीने तयार केलेले आहेत आणि काही गोल तयार केलेले आहेत. आपले सर्व चॉकलेटचे गोळे तयार झालेले आहेत. काही गोल, काही उभट, काही चपटे असे मी करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघूया काय करायची आहे ती. डेअरी मिल्कची जी मी चॉकलेट्स घेतली होती त्याचे तुकडे करून असे डबल बॉइलिंग पद्धतीने मी ती मेल्ट करून घेणार आहे. यामध्ये मी 2 चमचे दूध टाकलं होतं, त्यामुळे छान मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ताटलीला मी असं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे आपण चॉकलेट्स तयार केलेले आहेत ते आपण या मेल्ट केलेल्या चॉकलेटमध्ये कोटिंग करून घेणार आहोत. सर्व बाजूने छान कोटिंग करून घ्यायचं आहे आणि हे आपण आता त्या तूप लावलेल्या ताटलीत काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी बाकी सर्व केलेले चॉकलेट्स छान कोटिंग करून घेते. त्यानंतर आपण ती तूप लावलेली ताटली चॉकलेट्स आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत साधारण 1 ते 1.5 तास आणि थंड झाल्यानंतर आपलं पौष्टिक चॉकलेट तयार. मुलांना समजणारही नाही की हे याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे आणि अतिशय छान टेस्ट आहे, त्याच्यामुळे मुले आवडीने नक्की खातील.
चॉकलेट्स तयार झालेले आहेत. एक चॉकलेट तुम्हाला मी कट करून दाखवते. मंडळी, तुम्हाला माझी ही चॉकलेटची रेसिपी आवडली असेल, पौष्टिक चॉकलेट तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.